हॅलो फ्रेंड्स, ऐश्वर्यास रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण करायला साधी सोपी पण तितकीच चविष्ट अशी आंबट गोड चवीची पेरूची भाजी करणार आहोत। पेरूमध्ये विटॅमिन सी आणि फायबर असतं। पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी गॅसवर एक भांडं ठेवलं आहे। त्यात 1 चमचा तेल घालूया। तेल गरम झाल्यावर त्यात पाव चमचा राई, पाव चमचा मेथी दाणे, चिमूटभर हिंग, पेरूचे तुकडे घालूया। इथे मी पेरू स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करून घेतले आहेत। आता त्यात चिमूटभर हळद, अर्धा चमचा लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, पाव चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालून मिक्स करूया। मिक्स करून झाल्यावर त्यात थोडं पाणी घालायचं आहे। पाणी घातल्यावर परत एकदा मिक्स करूया। मग झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया। 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून पेरू शिजला आहे की नाही ते बघूया। आता आपला पेरू शिजला आहे। त्यात 2 चमचे लिंबाचा रस घालूया व वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। मिक्स करूया। आता आपली पेरूची भाजी तयार आहे की नाही किती साधी सोपी रेसिपी। ही भाजी तुम्ही पराठा, पुरी किंवा भाकरी सोबत खाऊ शकता। हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। अजूनही जर चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।